नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला रव्यापासून गुलाबजामुन बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकायचं। गुलाबजामुनसाठी आपण पहिला पाक बनवून घेऊया। तर जसं आपण लाडवाला बनवतोय तसा नाही घ्यायचा। तर बघा 1 वाटी आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 1.5 वाटी साखर घ्यायची। तर बघा ही 1 वाटी साखर आणि अजून अर्धी वाटी आपल्याला साखर टाकायची आहे। तर बघा ही अर्धी वाटी साखर। आता ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे। तर ही साखरेमध्ये मी वेलची कुटलेली आहे। आता ह्याचा आपण ना पाक बनवून घ्यायचा आहे, असं चिकट। एक तारी वगैरे असा काही बनवायचा नाही आहे, आपल्याला फक्त ह्याचा पाक चिकट असा बनवायचा आहे। तर हा पाक होत आला की मी तुम्हाला दाखवते। साखर बघा पूर्णपणे विरघळलेली आहे। तर आपल्याला पाक कसा करायचा ह्याचा, चिकट असा झाला पाहिजे। तर अजून काही झालेला नाही आहे, चिकट झाला की असंच लागतो, चिपचिप असा लागतो। मग तो जर आपण एका साईडला ठेवला ना तर थंड झाल्यावर थोडासा घट्ट होतो। आपल्याला लाडवासारखा एक तारी वगैरे नाही करायचा। तर ह्याच्यामध्ये मी थोडेसे केसर टाकणार आहे, त्यामुळे कलर पण छान येतो। तुमच्याकडे असेल तर टाका। बघा आता हे झालेलं आहे। तर आपल्याला असं चिकट असा पाहिजे, बघा का चिपचिपा झालेला आहे। एवढा चिकट पाहिजे, जसं हातावर जर आपण असं घेतलं ना तर आपल्याला कळतो झालेला। आता मी त्याला एका साईडला झाकून ठेवते। कढई ठेवलेली आहे गरम करायला। तर त्याच्यामध्ये बघा हे तूप 1 चमचा घेतलेला आहे। तुपाच्या जागेवर जर तुमच्याकडे तूप नसेल तर त्याच्या जागेवर जर तुम्ही तेल घेतलं तरी चालेल, किंवा वनस्पती डालडा घेतला तरी चालेल। तर हा सगळीकडून लावून घ्यायचा। आणि तुमच्याकडे जर नॉनस्टिकचं जर कढई वगैरे जर असेल ती घेतली तरी चालेल, म्हणजे खाली चिटकणार नाही आहे। तर असं सगळीकडून मी लावून घेते हे। बघा हे सगळीकडून आता मी तूप लावून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये आता मी दूध टाकणार आहे। तर दूध किती टाकायचं, अर्धा लिटर दूध मी घेतलं होतं आणि गरम करून हलकंसं गुणगुण आहे। बघा हे अर्धा लिटर दूध आहे, ते म्हशीचं दूध आहे। तर ते हलकंसं गुणगुण आहे, एकदम हलकंसं। तर ते आपण टाकून घेऊया। तर अर्धा लिटरमधलं मी एकदम थोडंसं ठेवणार आहे। तर बघा हे थोडंसं ठेवलेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचे। बघा आता हे गरम झालेलं आहे, कारण आपलं दूध हलकंसं गुणगुण एकदम हलकं गुळगुळ होतं। आणि बघा साईडला जे आपण तूप लागलं होतं ना ते उतरलेलं आहे खाली दुधामध्ये। तर गॅस एकदम मी बारीक करते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रवा दाखवते। रवा कसा घ्यायचा, आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे। तर बघा इतका बारीक रवा आहे। तर तुम्हाला जर बारीक रवा जर नाही भेटला तर तुम्ही थोडा मोठा रवा जर असेल तर तुम्ही मिक्सरला थोडासा बारीक केला तरी चालतो। तर आता हे कसं थोडं थोडं टाकायचं आहे की त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत। आणि बारीक गॅसवर टाकायचं आहे आणि हलवायचं, एकसारखं हलवायचं आहे, त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत। तर बघा हे सगळं टाकून घेतलेलं आहे। तर एकसारखं आपण आता हे हलवून घेऊया सगळीकडून। तर स्लो गॅस केलेला आहे बघा। तर असं एकदम घट्ट होतं। तर असं हलवत राहायचं। जर गाठी जर झाल्या, जर कांची जर तुमच्याकडून गाठी जर झाल्या तर बारीक गॅसवर असं एकसारखं हलवत राहायचं, नशा मग फोडत राहायच्या। तर आता माझ्या ह्याच्यात काय झालेल्या नाही आहेत। तर आता हे बघा आपण झालेलं आहे। तर हे मी खाली उतरून घेते, एकदम सुक्कं असं झालेलं आहे। तर आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया। तर आता मी ही प्लेटमध्ये बघा काढून घेते। तर गरम जास्त आहे, पण आपल्याला ह्याला जास्त पण थंड होऊन द्यायचं नाही आहे। आपल्याला थोडं हलकंसं थंड झाल्यानंतर लगेचच आपल्याला त्याचे गुलाबजामुन बनवायला घ्यायचे आहेत, कारण आता जास्त गरम आहे आणि त्याला थोडंसं चांगलं मळून घ्यायचं आहे। तर आपण एक थंड होईस्तोवर थोडंसं वाट बघूया ह्याची। बघा आता हे जास्त गरम आहे, अजून पण गरमच आहे हे। तर पण ह्याला मळून घ्यायचं, चांगलं मळलं ना तर मग ह्याचे गुलाबजामुन चिरटत नाही आहेत आणि मग तेलात टाकल्यानंतर बघा फुटत नाही आहे। त्याचं लक्ष द्यायचं। जेवढं तुम्ही जास्त बारीक रवा घ्याल आणि मिक्सरला जर तुम्ही चांगलं बारीक करा, मोठा जर भेटला तर मिक्सरला बारीक करा, आणि बारीक जर भेटला तर तुम्हाला सांगितलं एका वाटीला मी अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध टाकलं होतं। तर आता हे मी चांगलं मर्दून घेते। बघा असं मळून चांगलं घेतलेलं आहे की गरम असतानाच मी मळलेलं आहे, कारण बघा माझ्या हाताला पीठ आहे। तर हे असं झालं पाहिजे बघा एकदम। आणि हलकंसं गरम आहे, एकदम हलकं गरम। हलक्या गरममध्येच जर तुम्ही जर गुलाबजामुन बनवायला घेतले ना, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे बघा, आणि त्यांना अशा चिरा वगैरे नाहीत पडल्या पाहिजे। जर चिरा पडल्या ना तर तुमच्या तेलामध्ये फुटणार,
फुगत्या. हे बघा बिलकुल अशा ह्याला चिरा पडत नाही. तेवढ्यासाठी जरा जरी कुठं जरी पडल्या ना तरी ती तुमच्या तेलामध्ये उघडणार. तर अशा बारीक बारीक मोठ्या करा, बारीक करा. पहिली गोष्ट तर रव्याविषयी तुम्हाला मी सांगितले, रवा मोठा असेल तर मिक्सरला बारीक करा. एकदम जर बारीक असेल ना तर झिरो ह्याचा बोलतात तो. रवा असेल तर गरज नाही आहे. अर्धा लिटर दूध घेतलं ना तर गरम करायचं आणि एकदम हलकं गुणगुणं करायचं आणि नंतर त्यात ओतायचं. त्यातलं एक थोडंसं दूध ठेवायचं की एका चहा पुरतं. तर अशा पद्धतीने बघा गोळे बनवून घ्या. ते झाल्यानंतर ना हलवून घ्यायचं आणि नंतर खाली काढल्यावर गरम थोडंसं असताना त्याला चांगलं मळून घ्यायचं. तर ही हलकं गरम आहे एकदम. तर अशा पद्धतीतच तुम्ही लगे गुलाबजामुन बनवायला घ्या. तर आता मी अशा पद्धतीने बघा गुलाबजामुन बनवायला घेते. तर जरासुद्धा कुठं बघा त्याला हे नाही आहे. असे गोल गोल करून व्यवस्थित बनवून घ्यायचे, म्हणजे ते तेलात टाकले की चिरा पडत नाही आहेत. आणि जर हेच पाकात जर टाकले तर फुटत नाहीत मग. तर चला मी अशा पद्धतीने बनवून घेते. बघा हे असे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. तर बघा ह्याला अजिबात कुठं क्रॅक नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने करायचे. चांगला जेवढा तुम्ही रवा मळाल तेवढं बघा हे चांगलं होतात आणि मग फुटत नाही तेलात टाकल्यावर. तर हे बघा गुलाबजामुनसाठी प्लीज एक लाईक करा आणि एक कमेंट करा. तर आता आपण बनवायला घेऊया. कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्याच्याविषयी मला सांगायचे, तेल जास्त गरम नाही पाहिजे, एकदम हलकं गरम पाहिजे. आणि हे कसं आहे, हे बघा हलकंसं गरम आहे एकदम. तर त्याच्यामध्ये आता मी गुलाबजामुन टाकून घेते. जसं तेल गरम होईल तसं आपले गुलाबजामुन वरती येतात. आणि कमी टाकून तुम्ही आता पहिल्यांदा करत जर असाल तर कमी टाकून तुम्ही हे करून घ्या, तळवून घ्यायला. तर मी पण थोडेसेच टाकणार आहे. आणि लगेच हलवायचे नाही आहेत ह्याला बघा. लगेच जर तुम्ही हलवले तर हे फुटतात. त्यामुळे थोड्या वेळाने जरा वेळाने जसे वरवर येतील ना तसे तुम्ही हलवायचे त्याला. तर थोडं बघा असं तेल टाकत राहायचं त्याच्यावर साईडनं. जसं तेल चांगलं गरम होईल ना तसे आपले गुलाबजामुन बघा वरती येतात. हे बघा असे बघा जसं आपण थोडं जसं तेल आपण वरून टाकू ना तसे हे जास्त त्याला असं चमचा किंवा हे लावायचं नाही. तर मी झाऱ्यानं करते पण जास्त लावायचं नाही आहे. आणि शक्यतो तुम्ही नॉनस्टिकची कढई घ्या. असं काय करताना मला कसं वाटलं, ही जी कढई जी मी घेतलेली आहे तुमच्यासमोर ती नॉनस्टिकची असेल. कधी मी वापरली नाही त्यामुळे मला काय माहीत नाही. जर कुणाला जर माहीत असेल चांगली नॉनस्टिकची कढई कुठली असते तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. मला एक पाहिजे हे नॉनस्टिकची कढई. आता पण ही लय महाग घेतलेली आहे तरीसुद्धा बघा ही बरोबर नाही आहे कढई. तर पण हे नाही हलकं गुणगुणं ते झालं की नाही की थोडंसं तेल गरम झाल्यानंतर हे सोडायचे. हे काय फुटत बिटत नाहीत बघा. एकदम व्यवस्थित असा गोल्डन कलर येस्तवर असं मग थोडंसं गॅस वाढवून मग जरी तुम्ही केले तरी चालतात बघा. एकदम छान असे होतात हे. तर आपण ह्याचा पाक कलर चेंज होस्तवर आता आपण करून घ्यायचा आहे. बघा ह्याचा कलर इतका छान आलेला आहे. पहिलं एकदम आपण स्लो गॅसवर केले होते आणि वरती आले की हलवून असे हलकेसे वरती आले की मग आपण हलवत राहायचं बघा साईडनं. त्याला टच करायचं नाही आहे. त्याला टच केलं तर ते फुटतात मग. तर असे करून बघा तळून घ्यायचे. तर ह्याचा बघा किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आणि हे मीडियम गॅसवर मी सगळं केलेलं आहे. तर आता हे मी काढून घेते. तर हे आपण जे पाक केला होता तर तो हलका गरम पाहिजे आपल्याला, जास्त गरम नाही पाहिजे. आणि त्यात हे टाकून घ्यायचं बघा. असे टाकून घ्यायचे आणि थोडेसे साधारण बघा ते लगेचच हलवून घ्यायचेत आपल्याला. कारण असं साईडनं त्याच्यामध्ये वाटलं तर असा वरून पाक टाकायचा. जर तुम्हाला अजून जर त्याचा कलर पाहिजे असेल तर अजून थोडंसं तळून घ्यायचं. पण जर हे तळले गेले ना चांगले तर एकदम हलके होतात बघा. तर हे आपल्या साखरेच्या पाकामध्ये सुद्धा हे विरघळतात, म्हणजे वरती आलेत बघा हे चांगले. तर हे अर्धा तासातच हे चांगले फुगतात. तर मग काढून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. जास्त वेळ पण ह्याच्यामध्ये ठेवायचे नाही. तर आता मी हे झाकून ठेवते आणि बाकीचे आपण अशा पद्धतीने तळून घेऊया. सगळे बघा झालेले आहेत आणि मी पाकात टाकून घेतलेले आहेत. तर हे पहिलेवाले आहेत बघा, किती सॉफ्ट आणि किती छान असे झालेले आहेत बघा एकदम. तर आता हे सगळे असे मुरायला ना 20 मिनटं लागतात, म्हणजे अर्धा तास तरी ह्याला लागतात की पूर्ण पाक सोकून घ्यायला. एकदम छान असे झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक अर्ध्या तासानंतर दाखवते. अर्धा तास होऊन गेलेला आहे बघा, पाक पूर्ण सोसून घेतलेला आहे ह्यांनी. तर आता मी ह्यातलं एक काढून तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती चांगले झालेले आहे ते. तर शक्यतो ना बघा किती छान झाले ते. आतपर्यंत पाक मुरलेला आहे बघा, आहे का.
मस्त एकदम झालेले ते सगळ्या बाजूनं. हे बघा, हे बघा किती मस्त झालेले आहे ते. पूर्ण आतपर्यंत पाक गेलेला आहे. पाक थोडासा जास्त ठेवा, कारण मी 1.5 वाटी साखर 1.5 वाटी पाणी ठेवलं होतं ना, तर तुम्ही 2 वाटी पाणी ठेवलं तरी चालेल. एक तर छान असं झालेलं आहे, आतपर्यंत चांगलं मुरलेलं आहे. आवडलं तर एक प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.